तो गोरोबा बेभान होता हो, तो बेभान होता. संसारात चित्त कणभरही नव्हतं. शरीर काम करत असायचं, पण शरीर काम करताना अंतःकरण मात्र त्याच्या चरणी वाहिलेलं असायचं. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम. पण कसं? तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. संत गोरा कुंभार या चित्रपटात हे गीत आलेलं आहे. हा अभंग नव्हे, हे गीत आहे. ग दी माडगुळकरांनी लिहिलेली रचना. गायली, संगीतबद्ध केली बाबूजींनी. सुधीर फडके, दोन्ही मोठी नावं. गोरोबा काकांच्या मनातली खरंच भावना त्यात भरलेली असावी असं वाटण्या इतपत हे गीत सुंदर झालेलं. त्यांचंही स्मरण या ठिकाणी मला करावंसं वाटतं. सात्विकाचं स्मरण करायला काय हरकत आहे मंडळी. गोरोबा मातीत चिखल तुडविण्यासाठी नाचत असायचे. नाचताना अंतःकरणाला आनंद असायचा. डोळे आकाशाच्या दिशेला असायचे. नाचणं सुरू असायचं. पाय नाचत राहायचे. विठ्ठलाचं नाव घेता घेता पायांना आनंद व्हायचा. माती आणताना विठ्ठल विठ्ठल, पाणी आणताना विठ्ठल विठ्ठल, माती तयार करताना, आळं बनविताना विठ्ठल विठ्ठल, मातीचा चिखल करून चिखलात पाय पडत होते ते पाय सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत असायचे. गोरोबा आता कुशल झाला होता.